नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलवर. तर आज आपण एक्सेल बीबीए मध्ये यूज होणारं DIR फंक्शन बघणार आहोत. ठीक आहे. तर DIR फंक्शनला डिरेक्टरी फंक्शन असंही म्हटलं जातं. तर डिरेक्टरी फंक्शन हे एक बिल्ट इन फंक्शन आहे एक्सेल बीबीएचं, जे आपल्याला काय देतं, फाईल नेम किंवा फोल्डर. ठीक आहे. जर आपल्याला एखाद्या पाथचा फाईल नेम किंवा फोल्डर नेम हवा असेल, तर आपण DIR फंक्शनचा यूज करू शकतो. समज आपल्याला चेक करायचं आहे, एक आपल्याकडे पाथ नेम आहे आणि त्या पाथ नेम मध्ये एखादा फोल्डर एक्झिस्ट आहे का नाही हे चेक करायचं असेल तर DIR फंक्शनचा आपण यूज करू शकतो. ठीक आहे. तर त्याचा सिंटॅक्स मी दिलेला आहे. तर DIR फंक्शनसाठी जे एक्सपेक्टेड असतं सगळ्यात पहिलं ते म्हणजे पाथ नेम. जर आपण पाथ नेम दिला आणि आपण पाथ नेम द्यायचा आणि जर काही ऍट्रिब्यूट्स आहेत, ठीक आहे, तर ऍट्रिब्यूट्स मध्ये काय काय येतं हे मी खाली मेन्शन केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. जर आपण काहीच मेन्शन नाही केलं आणि जस्ट पाथ नेम दिला DIR फंक्शन मध्ये, तर नेहमी तो फाईल नेम आपल्याला देतो. त्याचा म्हणजे आपल्याला तो काय देणार, काय रिटर्न करणार, काय आउटपुट मध्ये देणार, तर फाईल नेम देणार. ठीक आहे. आणि समज आपण एखादा फोल्डर नेम दिला. ठीक आहे. तर फोल्डर नेम जर आपण दिलं तर ऍट्रिब्यूट आपल्याला काय यूज करावं लागेल, बीबी डिरेक्टरी. कारण आपल्याला एक फोल्डरचं नाव हवं आहे, की त्या पाथमध्ये त्या फोल्डरचं नाव काय आहे हे हवंय, म्हणून आपण बीबी डिरेक्टरीचा वापर करणार. ठीक आहे. तर हे ऍट्रिब्यूट ऑप्शनल आहे. जर तुम्ही काहीच नाही दिलं तर तो आपल्याला फाईल नेम रिटर्न करेल. ठीक आहे. तर आपण हे यूज करून बघूया आता बीबीए मध्ये. DIR फंक्शन बरोबर आपण डू वाईल लूप कसा यूज करू शकतो हेही बघणार आहे. तर डू वाईल मध्ये आपल्याला कंडिशन द्यावी लागते. ती कंडिशन जोपर्यंत ट्रू आहे तोपर्यंत तो लूप फिरत राहतो. फॉर एक्झाम्पल मी असं सांगते आहे की आय इज इक्वल टू 2. ठीक आहे. आणि खाली आपण स्टेटमेंट देतो. तर जोपर्यंत आय 2 आहे तोपर्यंत आपला जो लूप आहे तो फिरत राहणार आहे. तर डू वाईल लूपचाही आपण आज वापर करणार आहे. तर आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले अल्ट F11 करायचं, म्हणजे व्हिज्युअल बेसिक एडिटर ओपन होतं. मग इन्सर्ट मध्ये जायचं, एक मॉड्यूल इन्सर्ट करायचं. ठीक आहे. आणि आपण जो कोड लिहिणार आहे एका प्रोसिजर मध्ये लिहिणार आहोत, म्हणून आपण इन्सर्ट मध्ये जायचं आणि प्रोसिजर मध्ये जायचं. आणि आपण आपल्या प्रोसिजरला नाव देणार आहे BBA DIR फंक्शन. ठीक आहे. तर जसं मी सांगितलं आहे, मी ऑलरेडी फ्लो मेन्शन केला आहे, की जेव्हा पण आपल्याला कोडिंग करायचं असेल तर सगळ्यात पहिले आपण सगळी व्हेरिएबल डिक्लेअर केली पाहिजे. आपण इथे DIR फंक्शन मध्ये बघू शकतो. मी ऑलरेडी इथे मेन्शन केलं आहे, की DIR फंक्शन जे रिटर्न करतं ते काय असतं, स्ट्रिंग असतं. तर DIR फंक्शन मध्ये आपण पाथ नेम देतो आणि त्याच्यावरनं DIR फंक्शन आपल्याला काय रिटर्न करतं, फाईल नेम किंवा फोल्डर नेम. तर ते काय असतं, एक स्ट्रिंग असते. आता आपण सगळ्यात पहिले व्हेरिएबल डिक्लेअर करूया. तर डिम pth नेम ऍज स्ट्रिंग, म्हणजे pth नेम हे व्हेरिएबल आहे आणि त्याचा डेटा टाइप काय आहे, स्ट्रिंग आहे. ठीक आहे. आता आपण असाइन करूया व्हॅल्यू. pth नेम इज इक्वल टू, आता DIR फंक्शन लिहितोय आपण. तर DIR फंक्शन मध्ये एक्सपेक्टेड असतो तो म्हणजे पाथ. ठीक आहे. तर आपण एक पाथ देऊन बघूया. तर हे एक फोल्डर आहे. ठीक आहे. ते मी कॉपी करतेय. स्ट्रिंग नेहमी डबल कोट मध्ये द्यायची. ठीक आहे. आता हा एक फोल्डर नेम आहे. ठीक आहे. आता आपल्याला हे चेक करायचं आहे की हा जो फोल्डर आहे तो ओके, तो एक्झिस्ट आहे का नाही. ठीक आहे. तर म्हणजे तो फोल्डर नेम एक्झिस्ट आहे का नाही हे आपण आधी चेक करूया. तर हा एक फोल्डर नेम आहे, म्हणून आपण VB डिरेक्टरी ऍट्रिब्यूट द्यायचं. ठीक आहे. आणि काहीच नाही दिलं तर काय असतं, ते फाईल नेम रिटर्न करतं. आणि या केसमध्ये जर आपण काहीच दिलं नाही तो नल व्हॅल्यू रिटर्न करणार, कारण इथे कुठलीच फाईल नेम नाहीये पाथ नेम मध्ये. ठीक आहे. आता आपण कोड रन करूया. F8 प्रेस करायचा कोड रन साठी. तर आपण बघू शकतो पीटीएच नेम मध्ये काय आलं, टेस्टिंग डेटा. आपण होवर केल्यावर आपल्याला पीटीएच नेम आपण जे व्हेरिएबल डिक्लेअर केलं त्याच्यामध्ये आता काय कुठली व्हॅल्यू असाइन झाली आहे, टेस्टिंग डेटा. आता समज आपण असं, आता इथे टेस्टिंग डेटा आहे बरोबर. आणि आता आपण सी कॉलम मध्ये परत जाऊ. तर तुम्ही इथे बघू शकता टेस्टिंग अंडरस्कोर डेटा असा कुठलाही फोल्डर नाहीये. ठीक आहे. तर आपण तो फोल्डर देऊया इकडे. परत आपण ओके. तर आपल्याला ओके, आता आपल्याला पीटीएच नेम मध्ये काय आहे, हा हा जो ही लाईन आहे ही परत रन करायची आहे. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, हे जे येल्लो कलरची एरो दिसतोय तो आपण या पीटीएच नेम वर ड्रॉप करूया. ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता आपण परत F8 करू आणि आता पीटीएच नेम मध्ये काय आलं,
नल व्हॅल्यू. ठीक आहे. जेव्हा आपण जो दिलेला पाथ आहे त्यामध्ये काहीच नाहीये तर तो नल व्हॅल्यू रिटर्न करतो. ठीक आहे. आता आपल्याला समज हा हा ओके, तर हा फोल्डर एक्झिस्ट नाही आणि आपल्याला हा फोल्डर जर बनवायचा असेल तर खूप सिंपल कोड आहे त्यासाठी. mkdir म्हणजे काय, मेक डिरेक्टरी, आणि याला पाथ द्यावा लागतो. ठीक आहे. तर आपण हा जो आपला तो आपला हा जो पाथ आहे, आपल्याला हा फोल्डर हवा आहे टेस्टिंग अंडरस्कोर डेटा, तो आपण कॉपी करूया. स्ट्रिंग असल्यामुळे ते नेहमी डबल कोट मध्ये आलं पाहिजे. ठीक आहे. आणि एफेक्ट करू. तर आपण परत त्या फोल्डरमध्ये जाऊ. तुम्ही बघू शकता टेस्टिंग अंडरस्कोर डेटा नावाचा फोल्डर क्रिएट झालेला आहे. ठीक आहे. तर आपण असं इथे लिहू शकतो की इफ pth नेम इक्वल टू, आपण डिरेक्टली हे डबल कोलन देऊ शकतो. म्हणजे इकडे तुम्ही बघू शकता जेव्हा काहीच नव्हतं त्यांनी काय दिलं, ओके, नल व्हॅल्यू दिली, किंवा आपण डबल कोलन देऊ शकतो 2 किंवा VB नल स्ट्रिंग. याचा अर्थ काय की जेव्हा नल व्हॅल्यू असते तेव्हा, आणि देन द्यायचं. ठीक आहे. याचा अर्थ काय होतो, जर पाथ मध्ये काहीच नाही म्हणजे काय, जर फोल्डर एक्झिस्ट नसेल तर तू फोल्डर बनव. ठीक आहे. इफ दिलाय एकदा, त्याच्यानंतर एंड इफ आलाच पाहिजे. ठीक आहे. तर हे एक झालं एक. आता आपण फाईल बद्दल बघूया. सो दो टेस्टिंग डेटा नावाचं जे फोल्डर आहे, तर आपल्याला हे चेक करायचं आहे की टेस्ट अंडरस्कोर नावाने कुठल्या कुठल्या फाईल आहेत त्या ओपन झाल्या पाहिजे. असा कोड आता आपल्याला लिहायचा आहे. ठीक आहे. तर आपण हे परत, तर मी हे ओके, तर मी हा जो फोल्डर क्रिएट करायचा जो कोड आहे त्याला कमेंट करतेय. आपण हे सिलेक्ट करू शकतो आणि इकडे तुम्हाला दिसेल कमेंट ब्लॉक, त्याच्यावर क्लिक करायचं. म्हणजे ज्या लाईन आहे त्या कमेंट होऊन जातात, म्हणजे त्या कोडमध्ये रन होणार नाही. ठीक आहे. आता आपण VB डिरेक्टरी नाही द्यायचंय, कारण आता आपल्याला फाईल नेम हवाय. ठीक आहे. तर आता आपल्याला टेस्ट आता इथे समज आपण डिरेक्टली बॅकस्लॅश दिला आणि आपला फाईल नेम दिलं .xlsx आणि ब्रॅकेट कंप्लीट करायचंय. आता पुन्हा एकदा एफेक्ट करू आपण. आता या पाथ नेम मध्ये काय आलं, नल व्हॅल्यू. ओके, नल व्हॅल्यू आली कारण आपण हा फोल्डर नेम टेस्टिंग अंडरस्कोर डेटा आहे, तर आपण त्याचा अंडरस्कोर काढून टाकू आणि स्पेस देऊ. ओके, तर त्या लाईनवर जाऊ आपण पीटीएच नेमच्या आणि एफेक्ट करू. तर तुम्ही ते बघू शकता. तर त्यांनी काय दिलं आपल्याला, टेस्ट अंडरस्कोर डेटा. ठीक आहे. आता समज तुम्हाला कुठल्याही फंक्शन बद्दल काहीही माहिती हवी असेल तर काय करायचं, त्या फंक्शनला सिलेक्ट करायचं आणि F1 क्लिक करायचं. F1 क्लिक केल्यावर तो आपल्याला त्या फंक्शन बद्दल सगळी माहिती देतो. ठीक आहे. तर तुम्ही ते बघू शकता की आपल्याला dir फंक्शनचा सिंटॅक्स त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे. नंतर ऍट्रिब्यूट सगळे दिलेले आहेत. dir फंक्शन बद्दल सगळी माहिती आता आपल्याला इकडे त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे. ओके, तर आपण हे बघू शकतो, इन मायक्रोसॉफ्ट विंडोज अँड मॅक OS dir सपोर्ट द यूज ऑफ मल्टिपल कॅरेक्टर. एक म्हणजे स्टार अँड सिंगल कॅरेक्टर वाईल्ड कार्ड टू स्पेसिफाय मल्टिपल फाईल्स. ठीक आहे. तर मल्टिपल फाईलसाठी आपण स्टारचा यूज करू शकतो, स्टार किंवा क्वेश्चन मार्क. तर या कोडमध्ये आपण स्टारचा यूज करणार आहे. आता मला हे बघायचं आहे की टेस्ट अंडरस्कोरनी कुठल्या कुठल्या फाईल आहेत. ठीक आहे. तर टेस्ट अंडरस्कोर नंतर स्टार द्यायचा आहे आणि सगळ्यात शेवटी एक स्टार द्यायचा आहे. ठीक आहे. तर याचा अर्थ काय होतो, टेस्ट अंडरस्कोर पासून सुरुवात होणाऱ्या सगळ्या XLS फाईल. ठीक आहे. तर आता आपण परत आपला जो कोड आहे म्हटलं तर आपण एफेक्ट करू परत एकदा. ठीक आहे. तर आपण पीटीएच नेमवर गेला तर त्यांनी पहिली फाईल दिली. ठीक आहे. तर आता आपल्याला फक्त पहिली फाईल नकोय, त्यांनी काय केलं पाहिजे, लूप मध्ये फिरलं पाहिजे. ठीक आहे. आणि कधीपर्यंत फिरलं पाहिजे, जोपर्यंत टेस्ट अंडरस्कोर फाईल आहे तोपर्यंत. ठीक आहे. तर आता आपण इथे लूप लिहिणार आहोत. तर आपण डू व्हाईल लूपचा वापर करणार आहे. आपली इथे कंडिशन काय आहे, तर आपली कंडिशन काय आहे की पाथनेम मध्ये जोपर्यंत नल व्हॅल्यू नाहीये, म्हणजे काय की टेस्ट अंडरस्कोर ची फाईल जोपर्यंत आहे तोपर्यंत लूप रन व्हायला पाहिजे. म्हणून आपली कंडिशन इथे काय येणार, पीटीएच नेम नॉट VB नल स्ट्रिंग. इथे आपण VB नल स्ट्रिंग लिहू शकतो किंवा डबल कोलन दोनदा लिहू शकतो. ठीक आहे. आणि सगळ्यात शेवटी लूप लिहायचं, म्हणजे आपल्या पुढच्या व्हॅल्यूला ते जाईल. ठीक आहे. तर हा लूप पुढे जाण्यासाठी काय करायचं,
पीटीएच नेम इक्वल टू डीआर, म्हणजे पुढची फाईल त्याला असाइन होईल पीटीएच नेमला. आणि इकडे आपण बघू शकतो की डीआयआर रिटर्न्स द फर्स्ट फाईल नेम दॅट मॅचेस द पाथ नेम. टू गेट एनी ऍडिशनल फाईल नेम दॅट मॅच पाथ नेम कॉल डीआयआर अगेन विथ नो आर्ग्युमेंट. ठीक आहे. तर आपण इथे पीटीएच इज इक्वल टू डीआयआर असाइन केले, त्यामुळे आपल्याला पुढची फाईल नेम मिळेल. ठीक आहे. आणि आता आपण या कोडमध्ये असं लिहूया की जर ओके, जर नल नसेल तर त्याने आपल्याला काय केलं पाहिजे, ती फाईल ओपन व्हायला पाहिजे. ठीक आहे. तर त्यासाठी आपण वर्क बुक्स डॉट ओपन. ठीक आहे. तर ओपन साठी आपल्याला पूर्ण फाईल नेम द्यावी लागते. ठीक आहे. तर आपला पाथ नेम इकडे आहे. ओके. तर पीटीएच नेम मध्ये काय येणार आहे, फक्त फाईल नेम येणार आहे आणि आपल्याला इथे पूर्ण पाथ द्यायचा आहे. त्यामुळे आपण फोल्डर नेम जो आहे तो कॉपी करूया. नेहमी डबल कोट मध्ये आला पाहिजे. आणि अँड ऑपरेटर वापरायचं फाईल नेम कॉन्कॅटिनेट होण्यासाठी. इथे लिहायचं पीटीएच नेम. पीटीएच नेम आपला नेहमी चेंज होत राहणार आहे, म्हणून तो आपण अँडनी त्याला कॉन्कॅटिनेट केलं. ब्रॅकेट कम्प्लीट करायचं. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा आपला कोड रेडी होईल. आता आपण डिबग करून बघूया. एफर्ट केलं. ओके. इथे बीबी नल स्ट्रिंग नीट लिहिलं नव्हता म्हणून त्याने एरर दिली. परत आता एफर्ट करू आपण. तर सगळ्यात पहिलं आपल्याला पीटीएच नेम मिळालं. ठीक आहे. तर हे मल्टिपल आहेत. ठीक आहे. जेव्हा मल्टिपल असेल तेव्हा जे डीआयआर फंक्शन आहे ते पहिली फाईल नेहमी रिटर्न करतं. ठीक आहे. आता आपण लूप मध्ये जाऊया आणि आपण असं सांगितलं जोपर्यंत नल नाहीये म्हणजे टेस्ट अंडरस्कोर त्याला मिळते तोपर्यंत लूप आपला चालत राहणार आहे. एफेक्ट करू. तर त्याला पहिले पीटीएच नेम मध्ये काय मिळालं, टेस्ट अंडरस्कोर डेटा डॉट एक्सएलएक्स. तुम्ही इथे बघू शकता टेस्ट अंडरस्कोर डेटा डॉट एक्सएलएक्स. तर त्यांनी तो 5 अंडरस्कोर 5 पर्यंत सगळ्या फाईल ओपन करेल. तर त्यांनी आता पहिली फाईल ओपन केली. ठीक आहे. आता एफेक्ट केलं. आता पीटीएच नेमला काय असाइन झालं, तर दुसरी. ठीक आहे. पुढची फाईल पीटीएच नेमला असाइन झाली. एफेक्ट करू. आता आपण एफेक्ट केला, एफेक्ट करू परत. आता पुढली फाईल ओपन झाली ती म्हणजे अंडरस्कोर 1 वाली. तर आता आपण रन केलं तर अंडरस्कोर 5 पर्यंत सगळ्या फाईल ओपन होतील. तर आपण इथे रन करूया. तर सगळ्या फाईल अशा प्रकारे ओपन होतील. ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता अंडरस्कोर 1, टेस्ट अंडरस्कोर डेटा या सगळ्या फाईल इथे ओपन झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण डीआयआर फंक्शनचा यूज करू शकतो. ओके. आणि आपण असा पुढे पण कोड लिहू शकतो. ज्या ज्या ओपन झाल्यात त्या ओपन मधल्या जो डेटा आहे तो कॉपी पेस्ट आपण आपल्या या करंट फाईलमध्ये करू शकतो. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडलाय तर प्लीज माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला जर काही क्वेरी असेल तर प्लीज माझ्या कमेंटमध्ये लिहा आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा. थँक्यू.